जर तुम्ही हा व्हिडिओ आता क्लिक केलेला आहे तर तुम्हाला या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही असे टिप्स सांगणार आहे जे जर तुम्ही फॉलो केले तर तुमचे यूट्यूबचे जे जुने व्हिडिओ असतात त्याच्यावरती चांगले व्ह्यूज येणार। आणि मी नाही तर स्वतः यूट्यूबने सुद्धा हा जो फॉर्म्युला आहे तो रिकमेंड केलेला आहे, आणि यूट्यूबने रिकमेंड केला आहे म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुमचे जे व्ह्यूज आहे तो एकदम फाडून फाडून व्ह्यूज येणार आहे। पण मित्रांनो, त्याच्या अगोदर मी सांगतो की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला एक लोगो दिसतो, तो लोगो कशाचा होता, कुठल्या वेळेला दिसला हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे। जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचा कमेंट आपल्या व्ह्यूअरला शो करतो, सोबत मी तुम्हाला इंस्टाग्रामला मेन्शन करतो। त्यामुळे तुम्ही पण मला इंस्टाग्रामला फॉलो करा, तुमची पण इंस्टाग्राम लिंक किंवा तुमची जी आयडी असते ती मला द्यायला विसरू नका। तर मित्रांनो, चलूया आपण आपल्या व्हिडिओकडे। तर आपला सर्वात पहिला टॉपिक आहे मेक एव्हरग्रीन व्हिडिओ। तुमचे जे व्हिडिओ असतात ते एव्हरग्रीन बनवा। आता तुम्ही म्हणत असाल की एव्हरग्रीन व्हिडिओचा अर्थ काय असते, तर ऐका मित्रांनो, मी जे आहे माझ्या चॅनलवरती यूट्यूब टिप्स देतो, टेक्निकल माहिती देत असतो आणि यूट्यूबचे जे अपडेट्स वगैरे येतात त्याला मी मराठीमधून सांगत असतो। तर यूट्यूबचे जे अपडेट्स असतात त्याचे व्हिडिओ 1 ते 2 दिवसच चालते, पण यूट्यूबचे टिप्स कधीही थांबणार नाही आहे। नवीन नवीन चॅनल बनतच जाणार यूट्यूबवरती, त्यांना यूट्यूब टिप्स लागणारच आहे, त्याच्यामुळे ते माझे व्हिडिओ बघतच राहणार आहे। त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो जे एव्हरग्रीन व्हिडिओचा अर्थ हाच होते, जे व्हिडिओ नेहमी चालतात ते कधीही स्टॉप होत नाही। यूट्यूब अपडेट 1-2 दिवसानंतर स्टॉप होऊन जाणार, पण एव्हरग्रीन यूट्यूब टिप्स वगैरे जी टेक्निकल माहिती वगैरे असते ती कधीही स्टॉप होत नाही, ती नेहमी चालत राहते। या व्हिडिओला आपण एव्हरग्रीन व्हिडिओ म्हणतो। त्यामुळे सर्वात मेन टॉपिक आहे तुम्ही तुमचे व्हिडिओ एव्हरग्रीन बनवा। दुसरा मित्रांनो, दुसरा एक पॉईंट आहे तो हा आहे की क्रिएट प्लेलिस्ट। तुमचे जे व्हिडिओ आहे त्याला प्लेलिस्ट क्रिएट करा। 1 मिनिट थांबा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो प्लेलिस्ट बनवणं म्हणजे एकाच प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओज तुम्हाला ॲड नाही करायचे आहे। तुम्हाला जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जे व्हिडिओ एडिटिंगचे चॅनल आहे सर्वात जास्त मराठीमध्ये आहे, तर ते तुम्ही काय करायचं, अलाइट मोशन एडिटिंग, काइनमास्टर एडिटिंग, VN ॲप, अजून जेवढे ॲप्स असणार त्या ॲप्सची जे एक प्लेलिस्ट बनवायची आणि त्याला तुम्हाला डिस्क्रिप्शनला द्यायचं आहे। आता डिस्क्रिप्शनला दिल्यानंतर कोण उघडणार, तुम्ही म्हणणार की ऑफकोर्स आपली ऑडियन्सच त्या लिंकला उघडणार, पण चुकीचं आहे। जर तुम्ही तुमच्या ऑडियन्सला व्हिडिओमध्ये सांगितलंच नाही की डिस्क्रिप्शनला प्लेलिस्टची लिंक आहे त्यामधून तुम्ही बघा, तोपर्यंत ते बघणार नाही। त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिले 1 मिनिटाच्या आतमध्ये सांगायचं आहे की डिस्क्रिप्शनला प्लेलिस्टची लिंक आहे, ती तुम्हाला ओपन जर केली तर सर्व अलाइट मोशनची किंवा जी तुम्ही व्हिडिओ एडिटिंग सांगितलं आहे ते तुम्हाला भेटून जाणार। तर सर्वात मेन तुम्हाला तुमची प्लेलिस्ट बनवायची आहे, आणि जो व्हिडिओ तुम्ही आता बनवत आहे त्या व्हिडिओच्या रिलेटेडच तुम्हाला प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनला द्यायची आहे। जसा हा व्हिडिओ आहे यूट्यूब टिप्सचा, तसंच डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूब टिप्स नावाची एक प्लेलिस्ट आहे। जर तुम्ही त्या प्लेलिस्टला क्लिक केलं तुमच्यासमोर सगळे यूट्यूब टिप्सचे प्लेलिस्ट येऊन जाणार। त्यामुळे जे तुमची ऑडियन्स असेल त्या ऑडियन्सच्या हिशोबानेच तुम्हाला डिस्क्रिप्शनला प्लेलिस्ट द्यायची आहे। आता मित्रांनो, तिसरा सर्वात मेन येते यूट्यूब व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनला द्यायचे आहे, पण कसे द्यायचे आहे ते मी तुम्हाला आता सांगतो। जसं तुम्ही SP क्रिएशनला ओळखत असाल, ते काय करतात, त्यांची जी व्हिडिओ एडिटिंग असते जेव्हा ते शिकवतात व्हिडिओ एडिटिंग तेव्हा त्यामध्ये आपला सर्वात मेन असते लोगो। आपण जो आपला लोगो लावतो, आणि जर तुम्ही ऐकलं असेल SP भाऊचा व्हिडिओ तर ते प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतात की तुमचा जो व्हिडिओ असते जर त्याला चांगला लोगो तुम्हाला लावायचा असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे, मी लोगो बनवायला शिकवला आहे, तो तुम्ही बघा। आणि आज त्या व्हिडिओवर 5 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहे। म्हणजे तुम्हाला जो तुमचा व्हिडिओ आहे त्याच्या रिलेटेड एक दुसरा व्हिडिओ तयार करून ठेवायचा आहे अगोदर, आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनला द्यायची आणि तुमच्या ऑडियन्स सांगायचं आहे की या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनला आहे, तुम्ही ते जाऊन बघू शकता। आणि तो व्हिडिओ इम्पॉर्टंट असला पाहिजे तरच तुमची ऑडियन्स बघणार, आणि त्याची लिंक इझिली तुम्हाला डिस्क्रिप्शनला अवेलेबल करून द्यायची आहे। आता मित्रांनो, चौथी जी मेन आता प्रोसेस येते ती ही आहे, आय बटन ॲड करायचे आहे तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये। जसं आता मित्रांनो तुम्हाला इथे एक आय बटन दिसत असेल, आणि तिथे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आय बटन कसा लावायचा। आय बटन म्हणजे जे आपण आय कार्ड म्हणतो ना त्याला आपण आय बटन सुद्धा म्हणतो, आय कार्ड सुद्धा म्हणत असतो, आणि ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे। यूट्यूबचं स्वतः फीचर आहे ते, आणि ते मी बनवायला तुम्हाला शिकवलेलं आहे। डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे किंवा इथे मगाशी आलं होतं, तुम्ही त्याला क्लिक करून बघू शकतात। त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात मेन येते एंड स्क्रीन। एंड स्क्रीन लावा, आणि ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे। एंड स्क्रीन लावता येत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगणार की एंड स्क्रीन कशी लावायची। आणि सर्वात मेन काम येते, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन्स ऑलवरती सेट करा, कारण याच प्रकारची यूट्यूब टिप्स तुम्हाला मराठीतून आपल्या चॅनलवरती भेटत राहते। आणि आतापर्यंत जेवढेही टिप्स मी तुम्हाला सांगितले यूट्यूबचे जुने व्हिडिओ प्रमोट करायचे, तर ते एकदम फ्री आहे, तुम्हाला कोणतेही पैसे द्यायचे नाही। आणि जर तुमच्यासोबत ही ट्रिक जर काम पडली तर मला कमेंटमध्ये सांगा, इंस्टाग्रामवर मला मेसेज करून तुम्ही सांगू शकता, सोबत मला इंस्टाग्रामला फॉलो पण करा। चला तर मित्रांनो, भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र।